चमचमीत खमंग रेसिपीसाठी रुचकर मेजवानीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा। आज मी तुम्हाला व्हेजिटेरियन मधला बेस्ट ऑप्शन दाखवणार आहे, ते म्हणजे हराभरा कबाब। पण मी ह्याला थोडी ट्विस्ट दिलेली आहे, तर चला सुरू करूया। पॅन गरम झालाय, त्यात मी घालणार आहे 1 टेबलस्पून तेल। तेल तापलं की त्यात मी घालणार आहे 1 इंच आलं। हे असं तुकडे करून घेतलेत अगदी रफली, आणि साधारण 4 ते 5 मिरच्या थोडे सॉटे करून घेऊया। नेक्स्ट घालूया 1/4 कप फरसबी, 1/4 कप भोपळी मिरची। हे सगळं रफली चॉप करून घेतलंय मी, कारण हे आपल्याला नंतर ग्राइंड करायचं आहे। 1/4 कप कॉर्न, थोडा कॉर्न मी वरती डेकोरेशनसाठी ठेवून देणार आहे। जनरली हराभरा कबाबमध्ये आपण वटाणा घालतो, हिरवा वटाणा, बट आता मी बघितलं तर कॉर्नचा सीझन आहे, तर मग यावेळेला मी कॉर्न ॲड केलेला आहे। आता आपण बाकी मसाले घालूया। यात काय फार जास्ती मसाले जात नाही। घालूया धण्याची पावडर 1 टीस्पून, अर्धा टीस्पून जिरा पावडर, 1 टीस्पून चाट मसाला, 1 टीस्पून कसुरी मेथी। तुम्हाला कसुरी मेथी आवडत नसेल तर अगदी थोडी आपली रेग्युलर जी फ्रेश मेथी मिळते तीही तुम्ही वापरू शकता। थोडं सॉते करून घेऊया। आता घालूया कोथिंबीर। ही पाव कप कोथिंबीर मी घेतलेली आहे, आणि अगदी थोडा पुदिना मिक्स करून घेऊया। आता नेक्स्ट घालूया पालक। हा 1 जुडी पालक आहे, आणि हा काय मी खूप गरम पाण्यात ब्लँच करून किंवा ग्राइंड करून घेतला नाही आहे। आपण सगळे एकाच पॅनमध्ये करणार आहोत, त्यामुळे ही अगदी झटपट होणारी रेसिपी आहे। आता यात घालूया फक्त 2 टेबलस्पून पाणी, कारण पालकला पण पाणी सुटणार आहे, तर आपल्याला फार जास्ती पाणी घालायचं नाही आहे। आपल्याला हे अगदी ड्राय करायचं आहे। तर हे आता आपण संपूर्ण व्यवस्थित मिक्स करून घेऊया। आता पालकाला हळूहळू पाणी सुटायला सुरुवात होईल, आणि त्याच पाण्यात हे सगळं शिजणार आहे। तर आता आपण ह्याला झाकण लावूया आणि शिजू देऊया फक्त 1 मिनिटाकरता। 1 मिनिट झाला आहे, पाहूया आपला पालक शिजला आहे का। हा बघा अगदी मस्त शिजला आहे। आपल्याला हे वेगळं शिजवायची काही गरज लागली नाही आहे, फक्त आपल्याला हे सगळं ड्राय करायचं आहे। त्यामुळे हे आपण साधारण 1 मिनिट असंच परतत राहूया, म्हणजे हे संपूर्ण ड्राय होईल। आता हे अगदी ड्राय होत आलेलं आहे। आपण ह्यात घालूया मीठ। आता हे सर्व कोरडं झालेलं आहे। आपण इंडक्शन बंद करूया आणि हे गार होऊन देऊया। गार झाल्यावरती हे आपल्याला व्यवस्थित ग्राइंड करून काढायचं आहे, पण अगदी फाईन पेस्ट करायची नाही आहे। तर गार व्हायची आपण वाट बघूया। हे गार झालंय, आता आपण हे ग्राइंड करून घेऊया। आपल्याला ही कन्सिस्टन्सी हवी आहे, म्हणजे फार जाड पण नको आणि अगदी त्याची पेस्ट पण नाही करायची आहे। आता मी घेणार आहे बटाटे। हे साधारण 8 मोठे बटाटे आहेत। हे मी छान मॅश करून घेतले आहेत। यात हे मी ग्राइंड केलेलं मिक्सचर घालणार आहे। आता नेक्स्ट ह्यात मी घालणार आहे ब्रेड क्रम्स 2 टेबलस्पून, कॉर्नफ्लोअर 1 टेबलस्पून, मीठ चवीनुसार। मिक्स करून घेऊया। पहिलं ह्याला खूप छान ग्रीन कलर आलेला आहे, पण फ्राय करताना थोडासा ब्राउनिश होतो। तर तुम्हाला असा खूप छान ग्रीन कलर हवा असेल तर अगदी चिमूटभर तुम्ही ग्रीन कलर, फूड कलर जो अवेलेबल असतो तो घालू शकता। आता आपण कबाब बनवायला घेऊया। मी हाताला थोडं तेल लावून घेणार आहे, म्हणजे हा बटाटा जर चिकट असेल तर आपल्याला कबाब रोल करायला काही प्रॉब्लेम नाही होणार। हे आपण रोल करूया, असे थोडं फ्लॅट करूया, आणि ह्याला मी डेकोरेट करणार आहे थोडा बॉइल्ड कॉर्न्सनी, कारण हे दिसायला खूप छान दिसतं। फक्त असे कॉर्न घ्यायचे आहेत आणि अलगदपणे असे दाबायचे आहेत। हे आपले कबाब बनवून रेडी आहेत। आता आपण ते फ्राय करायला घेऊया। पॅन मध्ये मी तेल घेतलं आहे, तेल तापलं आहे, आणि आपल्याला हे फ्राय करायचं आहे मीडियम हीट वरती। उलथून घेऊया हे।
हे आपले कबाब रेडी झालेत, आपण काढून घेऊया. ह्याचा कलर आपल्याला फार चेंज नाही करायचा आहे, नाहीतर तो ग्रीन कलर जो खूप छान दिसतो तो दिसणार नाही. हे तुम्ही टिफिनलाही घेऊन जाऊ शकता किंवा संध्याकाळी ॲज अ स्नॅक मुलांना शाळेतून आल्यावरतीही बनवून देऊ शकता. टमॅटो केचप बरोबर किंवा आपले हिरवी पुदिन्याची चटणीबरोबर हे खूप छान लागतं. तर हे डेफिनेटली ट्राय करा आणि कमेंट सेक्शनमध्ये मला कळवा आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा रुचकर मेजवानीला.